जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे टेक्निकल एडिट टिप्स. तर मित्रांनो, तुम्ही आत्ता हा ॲटिट्यूड स्टेटस बघितलाच असेल. तर ॲटिट्यूड स्टेटसमध्ये आपण न्यू इफेक्ट दिला आहे. तर एक फोटो ब्लॅक अँड व्हाईट आणि एक फोटो डार्क. तर मित्रांनो, ती व्हिडिओ एडिट करण्यासाठी आपल्याला दोन ॲपची गरज भागणार आहेत. एक म्हणजे पिक्सआर्ट आणि एक एलाइट मोशन. तर मित्रांनो, पिक्सआर्ट आपण ह्यासाठी घेतला आहे आपल्याला एक ब्लॅक अँड व्हाईट फोटो करायला आणि एक डार्क करायला. तर मित्रांनो, तुमच्या मोबाईलमध्ये सिस्टीम असेल तर तुम्हाला ह्या पिक्सआर्टची गरज लागणार नाही. तर मित्रांनो, ह्या दोघी ॲपची लिंक मी डिस्क्रिप्शनवर दिली आहे, तर तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. आणि आपल्या व्हिडिओला जे काही सर्व लागलेलं मटेरियल त्याची पण लिंक डिस्क्रिप्शनवर आहे आणि ती झिप फाईल आहे. तर त्या झिप फाईलचा पासवर्ड व्हिडिओमध्ये दिला आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वात आधी आपण पिक्सआर्ट ओपन करून घेणार आहोत. तर आपण पिक्सआर्ट ओपन केला आहे. तर ओके, इथे स्किप करून घेऊया. स्किप केल्यानंतर इथे बाजूला एक प्रोफाईलचं चिन्ह दिसत आहे, त्याच्यावर आधी जाऊया. त्याच्यावर गेल्यानंतर इथे वरती सेटिंगचं ऑप्शन दिसत आहे, त्याच्यावर क्लिक करून घेऊया. आणि ते मॅक्स इमेज साईज आहे, तर ती आपली 5वर आहे. तर ते आपण एकदम लास्ट नेऊया आणि इथे ओके करून घेऊया. ओके, ही सर्वात पहिले आपली स्टेप होती. इथं परत प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून घेऊया. प्लसच्या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर इथे आपण जो आपण इमेज घेतला आहे, हा इमेज आपण आता ब्लॅक अँड व्हाईट करून घेऊया. तर मित्रांनो, इथे 3 नंबरचं मला इफेक्टचं नाव दिसत आहे, याच्यावर क्लिक करून घेऊया. याच्यावर क्लिक केल्यानंतर असं पुढे स्क्रोल करून पुढे जाऊन अजून असं पुढे जाऊन अजून ओके. तर हा आपल्याला इथे ब्लॅक अँड व्हाईट इफेक्ट आहे. तर यापैकी आपण हा घेणार आहोत. ओके, हा घेतल्यानंतर परत इथे बरोबरचं चिन्ह क्लिक करून द्या. ओके, तर हा फोटो आपला झाला आहे. पुढे स्क्रोल करून आपण पेन्सिलच्या आयकॉनवर जाऊया. ओके, पेन्सिलच्या आयकॉनवर गेल्यानंतर इथे तुम्हाला लेअरचं ऑप्शन दिसत आहे, याच्यावर क्लिक करून घेऊया आणि ते मॅरेज करून घेऊया. तर मित्रांनो, आपण पहिली सेटिंग यासाठी केली की आपला फोटो एक्सपोर्ट करताना HD फोटो गॅलरीत सेव्ह होतो. तर ओके, एवढी स्टेप झाल्यानंतर इथे तुम्हाला वर 3 डॉट दिसत आहे, याच्यावर क्लिक करून इथे सेव्ह इमेज करून घेऊया. सेव्ह इमेज केल्यानंतर परत बॅक येऊन पूर्ण बॅक परत एवढं सर्व झाल्यानंतर परत इफेक्टवर जाऊन आता इथे आपल्याला डार्क इफेक्ट द्यायचा आहे. तर आपण डार्क इफेक्ट देऊया. तर मित्रांनो, इथे HDR करून घेऊ. HDR केल्यानंतर तुम्हाला इथे डबल क्लिक करून घ्यायचं आहे. डबल क्लिक केल्यानंतर हे आपण असं ब्लरचं इथे 25 ठेवूया आणि हे 50 ठेवूया. ओके, हे 0च राहून देऊया आणि हे बी 25 करून घेऊया आणि थोडंसं 2% वाढूया. तर इथे तुम्हाला जर ही सेटिंग करायची असली तुम्ही करू शकता. ओके, तर आपला फोटो थोडासा असा डार्क दिसत आहे. तर इथे परत बरोबरच्या चिन्हावर क्लिक करून द्या. परत स्टेप बाय स्टेप पेन्सिलच्या आयकॉनवर क्लिक करून घेऊया. पेन्सिलच्या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर इथे लेअरच्या ऑप्शनवर जाऊया. इथे खालचे 3 डिंब दिसत आहे, याच्यावर क्लिक करून घ्या. इथे मॅरेज करून घेऊया. मॅरेज केल्यानंतर परत इथे वरचे 3 डॉट दिसत आहे, इथून सेव्ह इमेज करून घेऊया. ओके, तर ओके, आपले सेव्ह इमेज झाले आहेत. आपण बॅक येऊया. आता आपलं पिक्सआर्टचं काम मिटलेलं आहे. ओके, तर आता आपण एलाइट मोशन ओपन करून घेऊया. तर आपण एलाइट मोशन ओपन केल्यानंतर इथे प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून घेऊया. प्लसच्या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला 4.5 हा रेशो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. रिलेशन आपण 4K ठेवूया. ओके, आणि इथे 30 FPS घेऊया आणि बॅकग्राऊंड ब्लॅकच राहून देऊया. ओके, आणि इथे क्रिएट प्रोजेक्टवर क्लिक करून देऊया. तर एवढं सर्व झाल्यानंतर आपल्याला असा इंटरफेस उघडेल. तर परत इथे खाली प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून इमेज अँड व्हिडिओवर जाऊन ते व्ह्यू ऑल करून आपण पहिले ब्लॅक अँड व्हाईट फोटो सिलेक्ट करून घेणार आहोत. तर हा ब्लॅक अँड व्हाईट फोटो आपण आधी सिलेक्ट करून घेऊया. सिलेक्ट केल्यानंतर तर मित्रांनो, आपला फोटो सिलेक्ट करून झाल्यानंतर आता आपण इथे म्युझिक ॲड करून घेऊया. तर मित्रांनो, म्युझिक आपण ॲड केल्यानंतर आपल्याला इथे समजेल की आपला बेस कुठे आहे. तर मी तुम्हाला इथे इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन एक व्हिडिओ घेऊन एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ करून दाखवतो. जर तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ करता येत नसेल तर तुम्ही
इथे बघू शकता। तर असे व्हिडिओ ॲड केल्यानंतर इथे तुम्हाला वरती 3 डॉट दिसत आहे, याच्यावर क्लिक करून घ्या आणि इथे एकदम शेवटचा ऑप्शन एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ याच्यावर क्लिक करून द्या आणि ही व्हिडिओ आपली आहे। ओके, तर ही व्हिडिओ आपली आहे, ही डिलीट करून टाका। सॉरी, ही आपण डिलीट करून देऊया। ओके, तर आपलं इथे तुम्ही बघू शकता आपले गाणं ॲड झालेलं आहे। तर एकदा आपण गाणं ऐकून घेऊया आणि आपला जिथे बेस आहे तिथं आपण हा ब्लॅक अँड व्हाईट फोटो तिथपर्यंतच ठेवणार आहोत। तर एकदा गाणं ऐकून घेऊया। ओके, तर मित्रांनो मी इथे तुम्हाला इथे लाल रेष दिसत आहे, इथपर्यंत आपण तो ब्लॅक अँड व्हाईट फोटो ठेवणार आहोत। तर तुम्हाला इथे 2 इथे दिसत आहे, याच्यावर आपण याच्यावर आपण या ब्लॅक अँड व्हाईट फोटो क्लिक करून घेऊया आणि इथे 1 टॅप करून घेऊया। ओके, 1 टॅप केल्यानंतर इथे लाल रेषवर येऊन इथे परत प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून इमेज अँड व्हिडिओवर जाऊया। इमेज अँड व्हिडिओ गेल्यानंतर आपण डार्क फोटो एडिट केला होता, तो आपण ॲड करून घेऊया। ओके, तर आपण तो पूर्ण शेवटच्या गाण्यापर्यंत ॲड करून घेऊया। एकदम शेवट जाऊन इथे 1 टॅप करून घेऊया। ओके, 1 टॅप केल्यानंतर परत सुरुवातीला येऊन परत इथे प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून इमेज अँड व्हिडिओवर क्लिक करून इथे आपण एक PNG ॲड करून घेणार आहोत। तर मी हा PNG ॲड करून घेतो। हा PNG ॲड केल्याने इथे मूव अँड ट्रान्सफॉर्मवर जाऊया। इथे असं तो खाली आणूया, आधी थोडासा 3 नंबरवर जाऊन इथे लेफ्ट साईडला वळूया, म्हणजे तो छोटा होईल। ओके, तर आपण असं इतका काही ठेवूया, तो असा खाली आणूया। ओके, तर असं इकडे थोडंसं छोटा करूया। ओके, आणि ते असा खाली आणून तो एका कोपऱ्याला ठेवूया। ओके, तर असं काही ठेवूया। त्याची पण ड्युरेशन आपण शेवटपर्यंत खेचून देऊया आणि ते 1 टॅप करून टाकूया। ओके, तर 1 टॅप केल्यानंतर परत प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून इमेज अँड व्हिडिओवर जाऊया आणि ते आपला इंस्टाग्राम लोगो आहे, म्हणजे इंस्टाग्राम इथे तुम्हाला असं खाली नाव दिसत आहे, हे ॲड करून घेऊया। जर तुम्हाला बनवता येत नसेल तर आपण याच्यावर व्हिडिओ एक बनवली आहे, तुम्ही बघू शकता, त्याची लिंक डिस्क्रिप्शनवर दिली आहे। तर बरं इथे मूव अँड ट्रान्सफॉर्मवर जाऊया, इथे आधी 3 नंबरच्या ऑप्शनवर जाऊया आणि हे छोटं करून घेऊया। ओके, तर असं काही छोटं करून घेऊया आणि ते एकदम असं खाली मध्यभागी तुम्हाला इथे लाल रेष दर्शवते की आपलं मध्यभागी कुठे इथे आहे आपलं मध्यभागी। ओके, तर अजून नाव थोडंसं आपण छोटं करून घेऊया, परत असं खाली आणून। ओके, तर इथे असं काही आहे। ओके, तर आपलं नाव थोडंसं खाली करून घेऊया, मूव अँड ट्रान्सफॉर्मवर जाऊ, असं इथे खाली करून घेऊया। ओके, तर जे आपले इंस्टाग्राम PNG पण आपण शेवटपर्यंत 1 टॅप करून लावणार आहोत। तर परत आपले अर्धी व्हिडिओ झाले आहे मित्रांनो, फक्त आता इफेक्ट बाकी। तर मित्रांनो तुम्हाला ते एक ब्लॅक स्क्रीन व्हिडिओ ॲड करायचा असेल तर तुम्ही करू शकता। तर मला नाही आवडली ब्लॅक स्क्रीन व्हिडिओ टाकल्यावर, तर मी ते असे साधी ठेवली आहे। तर तुम्हाला अजून याच्यात काही इफेक्ट टाकायचे असेल तर तुम्ही टाकू शकता आणि ते या फोटोऐवजी तुमचाही फोटो टाकू शकता। तर आपल्या इथे तुम्हाला लाल रेष दिसत आहे, याच्या पुढे करून आपण इथे परत प्लसच्या आयकॉनवर क्लिक करूया आणि इथे तुम्हाला एक चौकोन आपण असा ॲड करून घ्या। चौकोन ॲड केल्यानंतर परत इथे 3 डॉटवर जाऊया। 3 डॉटवर गेल्यानंतर इथे फिल स्क्रीन करून घेऊया। फिल स्क्रीन केल्यानंतर त्या लेअरवर क्लिक करून घेऊया। इथे कलर अँड फिलवर जाऊया आणि ते आपण ब्लॅक सिलेक्ट करून घेऊया। ब्लॅक सिलेक्ट केल्यानंतर परत त्या लेअरवर क्लिक केल्यानंतर इफेक्टवर जाऊया। इफेक्टवर गेल्यानंतर इथे ॲड इफेक्ट करून घेऊया। ओके, ॲड इफेक्ट केल्यानंतर इथे गेल्यानंतर ऑपिसिटी अँड विजिबिलिटीवर गेल्यानंतर इथं हा ब्लिंक आपण हा इफेक्ट ॲड करून घेणार आहोत आणि हे आहे ते आपण असं इथपर्यंत असं ठेवणार आहोत। ओके, हे ठेवल्यानंतर याची पण या लेअर पण आपण असं शेवटपर्यंत इथे 1 टॅप करून घेऊया। तर मित्रांनो आपली व्हिडिओ झाले आहे, फक्त आता इफेक्ट लावायचे बाकी आहे। तर मित्रांनो एवढं सर्व झाल्यानंतर आता आपण इथे बॅक येऊया, आपल्याला इफेक्ट लावायचा आहे। तर आपण असं इथे बॅक येऊया। बॅक आल्यानंतर मित्रांनो हा इफेक्ट आपल्या RC करेक्शनचा आहे, तर आपण हा इफेक्ट ॲड करून घेणार आहोत। तर इथे पुढे गेल्यानंतर आपण इथे असा तुम्ही बघू शकता, इथे असं पुढे जा, पुढचा फोटो घ्या, पहिला नाही, पुढचा फोटो गेल्यानंतर इथे इफेक्टवर क्लिक करा आणि ते काहीच हालचाल करू नका। इथे डाव्या साईडला 3 टिंब दिसत आहे, याच्यावर क्लिक करून घ्या आणि ते कॉफी इफेक्ट
करून टाका. ओके, कॉफी इफेक्ट केल्यानंतर परत बॅक येऊन आपल्या प्रोजेक्टवर जाऊया. ओके, आपल्या प्रोजेक्टवर गेल्यानंतर इथे आपण या फोटो क्लिक केल्यानंतर परत इफेक्ट्सवर जाऊन इथे डाव्या साईडला क्लिक करून घेऊया आणि ते पेस्ट करून घेऊया. ओके, पेस्ट केल्यानंतर इथे तुम्हाला ऑसिलेट असं काही नाव आहे, तर ते सर्व इफेक्ट आपल्याला डिलीट करून द्यायचे आहे. तर डिलीट कसं काय करता येईल, तुम्हाला इथे डोळ्याचा ऑप्शन दिसत आहे, त्याच्या शेजारी 3 रेषा आहे, तर त्या रेषांवर क्लिक करून इथे डिलीट करून टाका. तर सर्व डिलीट करा. तर ओके, मी सर्व डिलीट करतो आणि सर्व म्हणजे एक राहून द्या, बाकीचे सर्व डिलीट करूया. ओके, तर तुम्ही बघू शकता मी एक राहून दिलं आहे आणि बाकीचे सर्व डिलीट करून टाकले आहे. आणि मित्रांनो, हा शेवटचा स्कॅवजी हा इफेक्ट आहे, तो बी आपण डिलीट करून घेणार आहोत. तर आपल्याला एवढे 3च इफेक्ट ठेवायचे आहे. तर एकदा आपण प्ले करून बघूया व्हिडिओ. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्याला इफेक्ट लागला आहे. तर आपण थोडंसं नाव मोठं करून घेऊया. ओके, इथे पण मूव अँड ट्रान्सफरवर जाऊन इथे आपण 3 नंबरवर जाऊन इथे उजव्या साईडला फिरून घेऊया. ओके, इथे असं थोडंसं वर आणूया त्याला. ओके, वर आणल्यानंतर मित्रांनो, मी इथे खूप साधी व्हिडिओ केली आहे. तुम्ही इथे या व्हिडिओला ब्लॅक स्क्रीन व्हिडिओही ॲड करू शकता, अजून इफेक्ट देऊ शकता. तर मित्रांनो, आपली व्हिडिओ पूर्ण झाली आहे. तर इथे तुम्हाला वरती एक्सपोर्टचं चिन्ह दिसत आहे, याच्यावर क्लिक करून घेऊया. याच्यावर क्लिक केल्यानंतर इथे खाली एक्सपोर्टचं चिन्ह दिसत आहे, याच्यावर क्लिक करून व्हिडिओ एक्सपोर्ट करून घेऊया. तर आपली पेअरिंग टू एक्सपोर्ट आणि एक्सपोर्ट व्हिडिओ होत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी झाली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपण असे मराठीमध्ये एडिटिंग शिकवत असतो आणि नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ बनवत असतो. तर चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.